कर्नाळा बँकेचे अध्यक्ष व शेकापचे माजी आमदार विवेक पाटील यांचा तुरुंगातील मुक्काम आता सत्र न्यायालयाने 12 ऑगस्ट 2021 पर्यंत वाढवण्याचा आदेश दिला आहे. विवेक पाटील यांचा मुक्काम सध्या तळोजा जेलमध्ये आहे. विवेक पाटील यांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत 5 ऑगस्ट रोजी पूर्ण होत असल्याने त्यांना गुरुवार दिनांक 5 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स मार्फत सुनावणी करण्यात आली. आता पुढील सुनावणी 12 ऑगस्ट रोजी होणार आहे. कर्नाळा बँकेतील घोटाळ्यामुळे त्रस्त झालेले नागरिक पैसे न मिळाल्याने अस्वस्थ होऊ लागले आहेत. सहकार खाते, न्यायालय आणि राज्य सरकार यांच्याकडे या कर्नाळाग्रस्त नागरिकांचे लक्ष लागून आहे.